नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुम्हा सर्वांचं आमच्या एज्युकेशनल युट्यूब चॅनल ग्रॅव्हिटी टेक मध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे आपला 11वी सायन्स मॅथमॅटिक्स 1 मधील जे 5वं चॅप्टर आहे त्याचा तिसरा भाग नेमका कोणता ते आपण बघणार आहोत. अँगल बिटवीन द लाईन्स. ओके. सो विद्यार्थ्यांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ तुमचा जो फीडबॅक असेल किंवा ज्या तुमच्या आस्क असतील त्या तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये ऍड करू शकता, जेणेकरून त्या गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला मी त्या टॉपिक्स वरती माझ्याकडनं जेवढी मदत होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करेन. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील आणि शक्य तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या चॅनलला पोहोचवायला मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ह्या चॅनलचा काय होईल, फायदा होईल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत ते बघूया. ओके. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नेमकं अँगल बिटवीन द लाईन्स. ज्यावेळेस दोन लाईन दिलेल्या असतात त्यांच्या मधला जो अँगल असतो तो अँगल कसा काढायचा आणि त्याचं आणि त्या दोघं लाईनच्या स्लोपचं रिलेशन नेमकं काय आहे. ओके. सो अँगल बिटवीन द लाईन्स, मग त्याच्यावरनं तुम्ही म्हणू शकता की पॅरलल लाईन्स म्हणजे काय, परपेंडिक्युलर लाईन्स म्हणजे काय, आणि त्याच्यावरचे आपण एक्झाम्पल्स बघणार आहोत. ओके. चला मग हा थेरम काय सांगतो बघा. हा थेरम सांगतो इफ द थीटा इज द अॅक्यूट अँगल बिटवीन नॉन व्हर्टिकल लाईन्स. नॉन व्हर्टिकल म्हणजे काय, अशा उभ्या लाईन्स नाहीत. उभ्या लाईन्स म्हणजे काय, त्या वाय ऍक्सिसला पॅरलल झाल्या. वाय ऍक्सिसला पॅरलल झाल्या तर एक्स झिरो येतो ना, एक्स झिरो आला तर स्लोप काय येतो, इन्फायनाइट येतो. सो रिमेंबर. ओके. त्यामुळे नॉन व्हर्टिकल लाईन्स आपण लिहितो हॅव्हिंग स्लोप्स M1 अँड M2. ज्या दोन लाईन्स दिलेल्या आहेत त्यांचे स्लोप्स M1 आणि M2 आहेत आणि ते एक दोघांना काय करतात, इंटरसेक्ट करतात. म्हणजे काय, छेदत आहेत. तर ह्या दोघांमधला जो अँगल असेल थीटा, टॅन थीटा, हा काय ऍक्यूट अँगल आहे. ऍक्यूट म्हणजेच काय, 90 अंशापेक्षा छोटा, 90 डिग्री पेक्षा काय लेस. करेक्ट, लेस दॅन 90 डिग्री, त्याला म्हणतात ऍक्यूट अँगल. रिमेंबर. मग तो टॅन थीटा नेमका काय असेल, M1 मायनस M2 अपॉन 1 प्लस M1 इंटू M2. मग हे नेमकं कसं आपण ते बघूया. बघा, सी इझी आहे. मग मी तुम्हाला आधी हे सांगतो की बीटा मायनस अल्फा आणि पाय मायनस बीटा मायनस अल्फा कसा आला आपण ते तुम्हाला सांगतो मी. चला याच्यावरती ऍक्च्युली सी इट ऑन व्हाईट बोर्ड. बघा काय केलंय, हा आपला वाय ऍक्सिस आहे, हा काय एक्स ऍक्सिस. आपल्याला किती लाईन्स पाहिजे, दोन लाईन्स, लाईन 1 आणि लाईन काय 2. लाईन 1 ला आपण म्हणून L1 आणि याला म्हणू आपण L2. बघा हे की नाही. मग समजा ही आहे तुमची L1. मग L1 ही कोणता अँगल करते, पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस सोबत अल्फा. करेक्ट. म्हणजे इन्क्लिनेशन अँगल ऑफ L1 काय आला, अल्फा. आणि समजा M1 काय आहे, स्लोप ऑफ L1. मग जर याचा M1 स्लोप आहे तर हा काय येईल, टॅन अल्फा. बरोबर. म्हणजेच काय, M1 आला टॅन अल्फा. हे झालं पहिली लाईन. आता दुसरी लाईन काय करते, त्याला इंटरसेक्ट करते. मग समजा ही दुसरी लाईन आहे, ही कुठली लाईन आहे, L2. मग L2 ही लाईन पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस बरोबर कुठला अँगल करते, लेट्स से बीटा. म्हणजेच L2 साठी इन्क्लिनेशन अँगल काय आला, इन्क्लिनेशन अँगल हे डिटेल मध्ये पेपरात कसं लिहायचं तुम्हाला सांगतो. ओके. इन्क्लिनेशन काय आला, बीटा. म्हणजे जर याचा स्लोप M2 असेल, याचा स्लोप आपण काय मानला M1, याचा स्लोप जर काय असेल M2 असेल, तर M2 इज इक्वल टू काय आला, टॅन बीटा. करेक्ट. ओके. चला मग आता ते म्हणताय की L1 आणि L2 ह्या ज्या वेळेस एकमेकांना छेदतात त्यावेळेस ते एकमेकांशी काहीतरी अँगल करतात. मग कुठला अँगल असेल तो, एकतर हा अँगल असेल किंवा हा. आपण एक एक केस घेऊ. केस 1 की हा अँगल आहे समजा थीटा. आता बघा, हा एक ट्रायंगल झालाय की नाही, हा समजा ABC ट्रायंगल. ट्रायंगलच्या तिघ जे अँगल्स आहेत त्यांची ऍडिशन काय असते, 180 डिग्री. करेक्ट. काय असते, पाय. म्हणजेच थीटा प्लस अल्फा प्लस हा काय येणार आहे, मग
रेषीय जोडीतील कोण ह्या दोघांचे ऍडिशन किती येते 180 म्हणजे हा काय येणार आहे बेसिकली पाय मायनस बीटा काय येणार आहे पाय मायनस बीटा म्हणजे हा काय आला पाय मायनस बीटा. बघा मग पाय पाय गेला कॅन्सल झाला मग आलं काय आन्सर थीटा प्लस अल्फा मायनस बीटा इज इक्वल टू काय आला 0 म्हणजेच काय आला थीटा इज इक्वल टू काय आला बीटा मायनस अल्फा. ही झाली केस 1. जर आपण हा अँगल घेतला तर थीटा काय येतो बेसिकली बीटा मायनस अल्फा. करेक्ट. आता आपण केस 2 घेऊया. केस 2 काय की हा अँगल थीटा आहे असं समजू आपण. करेक्ट. मग आपण हा अँगल थीटा आहे ना मग आपण मी तुम्हाला एक वेगळ्या हीच डायग्राम परत काढतो म्हणजे तुम्हाला कळेल हे की नाही. बघा की अशी ही आणि हा एक्स ऍक्सिस आहे. करेक्ट. हा बीटा आहे त्यामुळे हा काय येणार आहे पाय मायनस बीटा. हा काय आहे अल्फा. आता आपण म्हणतोय की हा थीटा आहे मग हा जर थीटा आहे तर हा काय येणार आहे पाय मायनस थीटा. करेक्ट. मग हा जो ट्रायंगल असेल ए बी सी ह्या ट्रायंगलच्या तिघ अँगलची ऍडिशन काय येणार आहे 180 डिग्री. सो पाय मायनस थीटा प्लस अल्फा प्लस पाय मायनस बीटा इज इक्वल टू काय येणार आहे पाय. करेक्ट. याची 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 ऍडिशन 180 म्हणजे पाय आली. एक पाय गेला कॅन्सल म्हणजे उरलं काय पाय मायनस थीटा प्लस अल्फा मायनस बीटा इज इक्वल टू काय 0 म्हणजे याच्यावरून हा थीटा इकडे पाठवला आपण थीटा इज इक्वल टू काय आला पाय मायनस बीटा मायनस अल्फा. करेक्ट. बघा थीटा इज इक्वल टू काय येतो ऍक्च्युली पाय प्लस अल्फा मायनस बीटा येतोय. मग मी काय केलं इथून ह्या दोघांमधनं मायनस साइन बाहेर काढली सो बीटा मायनस अल्फा. ही झाली केस 2. सो केस 1 थीटा काय येतोय बीटा मायनस अल्फा. केस 2 थीटा काय येतोय बेसिकली पाय मायनस बीटा मायनस अल्फा. करेक्ट. मग आपल्याला काढायचा टॅन थीटा. बघा आपल्याला दाखवायचं काय आहे आपल्याला दाखवायचं आहे टॅन थीटा इज इक्वल टू m1 मायनस m2 अपॉन 1 प्लस m1 इंटू काय m2. करेक्ट. मग आपण याचा टॅन थीटा काढूया. सो टॅन थीटा म्हणजेच काय टॅन ऑफ बीटा मायनस अल्फा. तसं इथे आपण काय म्हणू शकतो टॅन थीटा इज इक्वल टू काय टॅन ऑफ पाय मायनस बीटा मायनस अल्फा. पण आता पाय मायनस आहे पाय मायनस म्हणजे काय सेकंड क्वाड्रंट आहे की नाही. सेकंड क्वार्टर मध्ये टॅन काय असतो निगेटिव्ह म्हणजे हा टॅन काय आला टॅन थीटा इज इक्वल टू मायनस टॅन ऑफ बी मायनस अल्फा आणि हा काय आला बेसिकली प्लस. म्हणजे थोडक्यात टॅन थीटा काय येतोय एक वेळेस पॉझिटिव्ह येतोय आणि एक वेळेस काय येतोय निगेटिव्ह. मग ज्या वेळेस एक वेळेस पॉझिटिव्ह एक वेळेस निगेटिव्ह येतो त्यावेळेस आपण काय लिहितो टॅन थीटा इज इक्वल टू काय लिहू आपण मॉड ऑफ टॅन ऑफ बीटा मायनस अल्फा. मग बीटा मायनस अल्फा लिहिला काय अल्फा मायनस बीटा करायचं शेवटी आपल्याला काय करायचं आहे बेसिकली याचा मॉड काढायचा आहे. मग आपण याला काय केलं टॅन ऑफ अल्फा मायनस बीटा लिहिला. आता आपल्याला टॅन ऑफ अल्फा मायनस बीटाचा फॉर्म्युला माहिती आहे. टॅन ऑफ अल्फा मायनस बीटाचा फॉर्म्युला काय आहे टॅन अल्फा मायनस टॅन बीटा अपॉन 1 प्लस टॅन अल्फा इंटू टॅन बीटा. करेक्ट. हा आपला फॉर्म्युला आहे ट्रिग्नोमेट्रीचा. मग हा आहे m1 हा आहे m2 अपॉन हा आहे 1 प्लस m1 इंटू m2. बघा इझी एकदम सोपं असा थेरम होता हा. होपफुली तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला मी आता इथे समजून सांगतो. ओके. सो जे आपण बघितलं ही तुमची L1 लाईन. सो अल्फा हा त्याचा इन्क्लिनेशन अँगल झाला आणि m1 त्याचा काय झाला स्लोप झाला. ही तुमची दुसरी लाईन त्याचा वाटल्यास कलर मी चेंज घेतो तुम्हाला कळेल. ही दुसरी लाईन करेक्ट त्याचा अँगल काय इन्क्लिनेशन अँगल बीटा आणि स्लोप काय झाला m2 आणि दोघेच्या दोघं काय आहेत ऍक्यूट आहेत म्हणजे काय 90 डिग्री पेक्षा छोटे आहेत म्हणून हा जो आणि याचा स्लोप काय m2 याचा स्लोप काय m2 आणि याचा स्लोप काय m1. मग m1 असल्यामुळे टॅन अल्फा इज इक्वल टू m1 आपल्याला माहिती आहे स्लोप काय असतो टॅन थिटा असतो अँगल ऑफ इन्क्लिनेशनचा. m2 काय येईल टॅन बीटा. मग आता आपल्याला मी तुम्हाला सांगितलं या फिगरवरनं दोन केस होऊ शकतात एक तर हा थिटा असेल किंवा हा थिटा असेल. जर हा थिटा असला तर थिटा इज इक्वल टू काय येतो पाय मायनस बीटा मायनस अल्फा. आता तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलं.
जर हा असेल तर काय तो पाय मायनस बीटा मायनस अल्फा. करेक्ट. मग अशा वेळेस आपण दोघांचा काय घेतला बेसिकली, या दोघांचा टॅन घेतला, ह्या दोघांचा पण टॅन. का? कारण आपल्याला जे प्रूव्ह करायचं आहे, आपल्याला प्रूव्ह काय करायचं, आपल्याला टॅनची व्हॅल्यू काढायची, फक्त थिटाची व्हॅल्यू काढायची का नाही. त्यामुळे आपण काय केलं, दोघांकडे टॅन घेतला. टॅन थिटा इज इक्वल टू व्हॉट, टॅन बीटा मायनस अल्फा, किंवा टॅन थिटा इज इक्वल टू काय, टॅन ऑफ पाय मायनस बीटा मायनस अल्फा. पाय मायनस असल्यामुळे टॅनचा टॅनच राहील, परंतु हा सेकंड क्वाड्रंट मध्ये येत असल्यामुळे हा मायनस टॅन बीटा मायनस अल्फा झाला. करेक्ट. मग एक वेळेस प्लस आहे टॅन थिटा, टॅन बीटा मायनस अल्फा, आणि एक वेळेस मायनस आहे. याचा अर्थ काय की बेसिकली टॅन थिटा काय, ह्याचा मॉड आहे. सो टॅन थिटा इज इक्वल टू व्हॉट, मॉड ऑफ टॅन बीटा मायनस अल्फा. मॉड मध्ये पॉझिटिव्ह घेतलं काय निगेटिव्ह घेतलं काय, मॉड सारखाच येतो. मॉड म्हणजे काय, पॉझिटिव्ह व्हॅल्यू. त्यामुळे बीटा मायनस अल्फाच्या ऐवजी आपण काय लिहिलं, अल्फा मायनस बीटा. आणि आपला हा फॉर्म्युला आहे टॅन अल्फा मायनस बीटा म्हणजेच काय, टॅन अल्फा मायनस टॅन बीटा अपॉन 1 प्लस टॅन अल्फा इंटू टॅन बीटा, आणि m1 minus m2 and 1 plus upon 1 plus m1 into m2. फक्त टॅन अल्फा आणि टॅन बीटा ज्या व्हॅल्यूज आहेत आपण काय केले इथे पुट केलेल्या आहेत. एकदम इझी आहे, अतिशय सोपं एक्झाम्पल, सोपा फॉर्म्युला होता. दिस अ थेरम. सो हा थेरम तुम्हाला मे बी 3 मार्कासाठी येऊ शकतो. नाव लेट्स सी. सो नाव याच्यावरनं मग आपण एक काम करूया की नेमकं पॅरलल लाईन्स म्हणजे काय आणि परपेंडिक्युलर लाईन्स म्हणजे काय आपण ते बघण्याचा प्रयत्न करू. बघा, मग आपण आत्ता जो फॉर्म्युला बघितला, तो फॉर्म्युला कुठला आहे की ज्या वेळेस दोन लाईन्स ह्या एकमेकांना इंटरसेक्ट करतात त्यावेळेस त्यांच्या दोघांतला अँगल आपण असा काढू शकतो, है की नाही, वेअर m1 इज स्लोप ऑफ 1 आणि m2. जर दोन लाईन एकमेकांना पॅरलल असतील तर थिटा काय येईल, 0 डिग्री. जर पॅरेलल असेल, पॅरेललला काय तो थिटा इज इक्वल टू काय, 0 डिग्री. मग हा जर 0 डिग्री असेल, टॅन ऑफ 0 बरोबर, मॉड ऑफ m1 मायनस m2 अपॉन 1 प्लस m1 इंटू m2. करेक्ट. म्हणजे टॅन 0 काय तो 0. मग 0 याचा अर्थ काय, हे सगळं 0 आलं पाहिजे. करेक्ट. मग जर m1 मायनस m2 अपॉन 1 प्लस m1 इंटू m2 हे जर 0 यायचं असेल तर हा डिनॉमिनेटर 0 येणार नाही, कारण 1 प्लस आहे. सो 0 फक्त काय येईल बेसिकली, न्यूमरेटर. सो m1 मायनस m2 काय येणार आहे, 0. मग m1 मायनस m2 0 आला म्हणजेच काय, m1 इज इक्वल टू m2. म्हणून आपण म्हणतोय की जेव्हा दोन लाईन्स पॅरलल असतात त्यावेळेस त्यांच्या दोघांचे स्लोप काय असतात, सारखे असतात. लक्षात ठेवा. सो टू लाईन्स आर पॅरलल when their slopes are basically equal. Easy? Okay. Now, let's take the perpendicular case. परपेंडिक्युलर जेव्हा असतात तेव्हा दोघांमधला अँगल किती असतो, 90 डिग्री. करेक्ट. मग टॅन 90 काय तो बेसिकली 1. इज इट? टॅन 90 1 येतो का, नाही. सी, टॅन 90 इज व्हॉट, साइन 90 अपॉन व्हॉट, कॉस 90, राईट. and this is 1, this is 0, and this is basically infinite. हा काय आला, इनफायनाइट. इनफायनाइट म्हणजेच काय, बेसिकली डिनॉमिनेटर काय पाहिजे, 0. मग डिनॉमिनेटर काय येईल, 0. करेक्ट. सो m1 इंटू m2 इज इक्वल टू व्हॉट, मायनस 1. म्हणून आपण म्हणतो की ज्यावेळेस दोन लाईन्स परपेंडिक्युलर असतात तेव्हा त्या दोघांच्या स्लोपचं मल्टिप्लिकेशन काय येतं, मायनस 1. आय होप यू अंडरस्टूड दिस. सो दिस इज व्हॉट ऍक्च्युअली इट इज. जेव्हा आपण पॅरलल लाईन्स म्हणतो तेव्हा स्लोप सारखे असतात, आणि जेव्हा आपण परपेंडिक्युलर लाईन्स म्हणतो तेव्हा दोघांच्या स्लोपचं मल्टिप्लिकेशन काय येतं, बेसिकली मायनस 1. ओके. नाव लेट्स मूव्ह ऑन to the example. Now they are saying find the angle between the lines whose slopes are basically 3 and minus 2. Easy आहे हे एक्झाम्पल, खूप इझी आहे. आपण क्विकली वाटल्याशी ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. करेक्ट. बघा, सो वी नो दॅट, आपल्याला काय माहिती आहे, वी नो काय माहिती आपल्याला, टॅन थिटा इज इक्वल टू काय, m1 मायनस m2 अपॉन 1 प्लस m1 इंटू m2. करेक्ट. हा आपल्याकडे फॉर्म्युला आहे, 1 plus m1 into m2. Yeah. So this is the formula we have. Now, here m1 दिलाय 3 आणि m2 दिलाय minus 2. Right? And to find आपल्याला काय काढायचं आहे, theta काढायचा आहे. So, let's put the values here. So tan theta is equal to m1 काय 3 minus m2 काय minus 2 upon 1 plus 3 into minus 2.
करेक्ट. म्हणजेच 3 minus minus 2 म्हणजे काय प्लस 2 1 3 into minus 2 will be minus 6 so 5 minus 5 म्हणजेच काय minus 1 आणि minus 1 चा मॉड काय तो 1 so tan theta is equal to what 1 याचा अर्थ tan theta 1 केव्हा येतो जेव्हा थीटा काय असतो 45 डिग्री और पाय बाय 4 इझी. ज्या फॉर्म्युला महत्वाचा आहे फक्त तुम्हाला काय करायचंय M1 हा फॉर्म्युला जो आहे त्याच्यात M1 M2 च्या व्हॅल्यूज टाका आणि जे tan थीटाची व्हॅल्यू येईल त्यानंतर थीटाची व्हॅल्यू अकॉर्डिंगली तुम्ही काढा. पण ऑलवेज रिमेंबर थीटा इज व्हॉट अन अक्यूट अँगल. थीटा इज अन व्हॉट अक्यूट अँगल. इट इज नॉट द ऑब्च्यूज. ओके बघा मग इथे तेच केलंय की त्यांनी M1 दिलाय 3 M2 दिलाय -2 आपल्याकडे थीटा फाइंड आउट करायचा आहे अक्यूट अँगल असल्यामुळे आपल्याकडे फॉर्म्युला काय M1 -M2 upon 1 plus M1 into M2. M1 M2 ची व्हॅल्यू टाकली M1 M2 ची व्हॅल्यू टाकली 5 upon -5 तो आला 1. तुम्ही म्हणाल -1 आहे -1 चा मॉड आहे मॉड म्हणजेच काय 1 झाला त्याचा. ओके सो tan थीटा हा 1 केव्हा येतो जेव्हा थीटा काय असतो 45 डिग्री असतो. So the angle between the lines having the slopes 3 and -2 is going to be what 45 degree, that is what pi by 4. Okay, next example. See, now the example is सोपं एक्झाम्पल आहे. आता इथे काय आहे की तीन गोष्टी आपल्याकडे असतात काय थीटा M1 आणि काय M2. या तिघांपैकी कोणत्या तरी दोन गोष्टी दिलेल्या असतील आणि तिसरी गोष्ट काढायची. इथे त्यांनी दिलंय की अँगल बिटवीन द लाईन्स इज 45 डिग्री म्हणजे थीटा दिलाय 45 डिग्री. द स्लोप ऑफ द वन लाईन इज 1/2 म्हणजे M1 दिलाय 1/2. फाइंड द स्लोप ऑफ द अदर लाईन म्हणजे हा जो M2 आहे आपल्याला M2 काय करायचा आहे फाइंड आउट करायचा आहे. किती इझी आहे हे की नाही. थीटा आणि M1 दिलेला आहे. So let's maybe go and try to solve it again. Okay, so here theta is what 45 and M1 is what 1/2. Is it 45? Correct, it is 45. आणि आपल्याला काय काढायचं आहे to find M2. Correct. Now let's put the values here in 1. So tan of 45 theta च्या जागी काय येईल 45 डिग्री is equal to M1 काय 1/2 minus M2 upon 1 plus M1 काय 1/2 into M2 आपल्याला काय करायचं आहे फाइंड आउट करायचं आहे. tan 45 काय तो 1. आता याला आपण 2 ने काय करू क्रॉस मल्टिप्लाय करू याचा अपॉन 1 आहे याचा पण अपॉन 1 आहे सो 1 into 1 1 minus 2M2 upon 2 and 2 plus M2 upon 2. 2 काय झाला कॅन्सल. म्हणजेच 1 is equal to काय आला 1 minus 2M2 upon M2 plus 2. ओके मग हा मॉड असल्यामुळे एक वेळेस प्लस आणि एक वेळेस काय येईल मायनस. मग आपण काय म्हणू 1 minus 2M2 upon M2 plus 2 is equal to एक वेळेस प्लस 1 घ्यायचा और 1 minus 2M2 upon M2 plus 2 एक वेळेस काय घ्यायचा -1 घ्यायचा. अशा दोन मॉड असल्यामुळे ऑलवेज रिमेंबर whenever mod x is equal to a the first case is x is equal to minus a and the another case is x is equal to plus a. This is a formula. So हा जनरल फॉर्म्युला आहे लक्षात ठेवा. ओके नाउ व्हॉट इट इज गोइंग टू बी. सो मग याला सॉल्व करायचं 1 minus 2M2 हा डिनॉमिनेटर इकडे जाताना मल्टिप्लाय होईल सो M2 plus 2. याला सॉल्व करायचा प्रयत्न केला तर 1 minus 2M2 इज इक्वल टू काय हा तिकडे मायनस ने मल्टिप्लाय होणार आहे सो मायनस M2 plus 2. याला सॉल्व केलं तर काय येईल हा M2 आपण इकडे घेऊया हा 1 तिकडे जाऊ देऊया सो minus 2M2 minus M2 इज इक्वल टू काय हा 2 असाच्या असा 1 इकडे आला और आता 1 minus 2M2 आधी मायनस ने आत मल्टिप्लाय करूया सो minus M2 minus 2 हा minus 2M2 and minus M2 किती झाले -3M2 आणि 2 minus 1 काय झाला 1 म्हणजेच M2 ची व्हॅल्यू काय आली -1/3. करेक्ट हा झाला एक केस. अनदर केस इज व्हॉट हा परत इकडे आणायचा -2M2 हा -M2 आहे तर इकडे काय होईल +M2 आणि हा 1 तिकडे पाठवला तर काय होणार आहे -1. सो दिस इज गोइंग टू बी -M2 इज इक्वल टू व्हॉट -3 म्हणजे M2 काय आला 3. बघा म्हणजे M2 च्या दोन व्हॅल्यू झाल्या वन इज व्हॉट -1/3 आणि अनदर वन इज व्हॉट
3. See, now it's easy. बघा सेम आहे, right? Is it minus 1 by 3? Yeah, correct. So see, now this is the formula we have. आपल्याला त्यांनी थिटा दिलाय 45, m1 दिलाय 1/2, m2 आपल्याला काढायचा आहे की नाही? tan 45 is equal to काय, मी इथे इथे 1/2 टाकला, इथे 1/2 टाकला, करेक्ट. याला क्रॉस मल्टिप्लाय केलं, सो 1 minus 2 m2, याला क्रॉस मल्टिप्लाय केलं, m2 plus 2. हा मॉड असल्यामुळे एक वेळेस प्लस येईल आणि एक वेळेस काय येणार आहे, मायनस येणार आहे. सो हे सॉल्व्ह केलं तर आपल्याला m2 ची व्हॅल्यू येते 3 आणि हे सॉल्व्ह केलं तर m2 ची व्हॅल्यू येते व्हॉट, मायनस 1 by 3. इझी. सो दिस इज व्हॉट इट इज गोइंग टू बी. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच विद्यार्थ्यांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नेमका स्लोप पॉइंट फॉर्म यूज करून आपण लाईन्स इक्वेशन कसं काढू शकतो किंवा स्लोप इंटरसेप्ट फॉर्म यूज करून आपण लाईन्स इक्वेशन कसं काढू शकतो. सो विद्यार्थ्यांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओवरती तुमचा फीडबॅक कमेंट करा, जेणेकरून मला कळेल तुम्हाला आवडलाय की नाही आवडलाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या चॅनलला पोहोचवायला मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील. सो like, comment, subscribe and share. I wish you happy learning with the Gravity Tech. Thank you.